कधी-कधी ना मला विकतच्या भाज्या खायचा फारच कंटाळा येतो. अशा वेळी मी कुठल्यातरी घरगुती भाज्या तयार करत असते, ज्या घरच्या साहित्यामध्ये तयार होतील, गरमागरम वाफाळत्या भाताबरोबर किंवा भाकरीबरोबर खाता येतील. चवीला मस्त चटपटीत लागतील अशा काही भाज्या. आज मी बनवते आहे कांद्याच्या पातीचं पिठलं. खूप मस्त लागतं चवीला. एकदा जर का खाऊन बघाल ना, तर तुम्हाला रोजच बनवून खाण्याची इच्छा होईल. फक्त तुम्ही सकाळच्या किंवा रात्रीच्या जेवणासाठी नाही, टिफिनसाठी सुद्धा बनवू शकता. बनवणे अगदी सोपी आहे. सुरुवात करूया. इथे मी मध्यम आंबट असलेलं ताक घेतलेलं आहे. खूप आंबट असलेलं ताक घेऊ नका. पिठल्याची चव तितकीशी छान येणार नाही. यामध्ये 4 ते 5 चमचे बेसन पीठ घालायचं आहे. ताकामध्ये छान मिसळून घ्यायचं. कुठलीही गुठळी यामध्ये राहणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तर बघा पीठ मी ताकामध्ये छान मिसळून घेतलेलं आहे. सुरुवातीलाच पाणी घालायचं नाही, नाहीतर गुठळ्या व्यवस्थित मोडल्या जात नाही. नंतर पाणी घालायचं. जेवढं ताक घेतलेलं होतं तेवढंच पाणी घालून मी हे पातळ करून घेतलेलं आहे आणि हे मिश्रण एवढंच पातळ ठेवायचं कारण मी पिठलं खूप गळेदार बनवत नाही आहे. आता इथे आपल्याला पातीचा कांदा लागणार आहे. मी मूठभर पातीचा कांदा घेतलेला आहे. पांढरा भाग आणि पातीचा दोन्ही भाग चिरून घ्यायचे आहे. आता पिठल्यासाठी आपल्याला ठेचा तयार करायचा आहे. त्यासाठी पॅनमध्ये मी अर्धा चमचा तेल गरम केलं. यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचं, 4 हिरव्या मिरच्या आणि 10 ते 12 लसूण पाकळ्या परतून घ्यायच्या. सोबतच यामध्ये मी मूठभर कोथिंबीर घालते आहे. ठेचा घातल्यामुळे पिठल्याला फारच छान चव येते. तुम्ही एकदा या पद्धतीने ट्राय करून बघाल. आणि हो, तुम्हाला कांद्याच्या पातीचं पिठलं बनवायचं नसेल, तर तुम्ही कांद्याची पात न घालता सुद्धा हे पिठलं तयार करू शकता. मी इथे 3 छोट्या आकाराचे टोमॅटो घेतलेले आहे. हे गावरान टोमॅटो आहे. मी इथे 2च घालणार आहे. 3 घेतलेले होते, पण खूप आंबट होते ना, त्यामुळे मी प्रमाण कमी केलं. कारण आपण पिठल्यामध्ये ताकाचाही वापर करतो आहे ना, म्हणून. आणि इथे तुम्हाला पिठल्यामध्ये टोमॅटोचा वापर करायचा नसेल, तर तुम्ही स्किप करू शकता. बऱ्याच जणांना पिठल्यामध्ये टोमॅटो घालायला आवडत नाही. पण टोमॅटोचं पिठलं खरंच सांगते, खूप मस्त लागतं चवीला. एकदा घालून बघा. जर आवडत नसेल तर स्किप करा आणि आवडत असेल तर तुम्ही यापेक्षाही जास्त प्रमाण घालू शकता. आता ठेच्यासाठी जे आपण परतून घेतलेलं होतं ना, मिरच्या, लसूण, ते सर्व मिक्सरला घालायचं किंवा खलबत्ता असेल तर त्यामध्ये कुटून घेऊ शकता. आता पिठलं बनवण्यासाठी कढईमध्ये मी तेल गरम करायला घातलेलं आहे आणि इकडे मी भातसुद्धा कुकरला चढवते आहे. यामध्ये मी तूप घातलेलं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आणि मध्यम आचेवर 3 शिट्या काढून भात शिजवून घ्यायचा. तेल इकडे गरम झालेलं होतं. यामध्ये मोहरी आणि सुकलेली एक लाल मिरची मी घातलेली होती. फोडणीमध्ये सुकलेली मिरची घातली ना की छान चव येते. तयार केलेला ठेचा, कढीपत्ता घालायचा, सर्व छान परतून घ्यायचं. गॅस अगदी लो फ्लेमवरच ठेवायचा आहे. तुम्हाला हिंग फोडणीमध्ये घालायला आवडत असेल ना तर घालू शकता. मी घालत नाही आहे कारण माझ्या घरी हिंग खायला कोणाला आवडत नाही म्हणून मी नाही घालत आहे. सोबतच इथे मी जो टोमॅटो चिरून घेतलेला होता तो घातलेला आहे. पातीचा कांदा घालते आहे. हा पातीचा कांदा मी फोडणीमध्ये छान शिजवून घेणार आहे, जोवर हा मऊ पडत नाही. पण तुम्हाला एक इथे टिप्स सांगू का? पातीचा कांदा असा फोडणीमध्ये घालून नंतर बेसन पिठासोबत शिजवला, की याचा रंग बदलतो. हलकासा करडा रंग यायला लागतो. हिरवा कंच रंग राहत नाही. जर तुम्हाला रंग छान हवा असेल ना, तर तुम्ही एखाद्या पॅनमध्ये कांदा वेगळा शिजवून घेऊ शकता आणि पिठलं संपूर्ण शिजवून झाल्यानंतर सर्वात शेवटी परतलेला कांदा यामध्ये घालायचा. म्हणजे जो पातीचा कांदा आहे ना, त्याचा रंग जसा आहे तसाच राहतो, बदलणार नाही. पण मी इथे बेसन पिठासोबतच घातलेलं होतं. आता बघा बेसन आणि ताकाचं मिश्रण यामध्ये घातलेलं आहे. सोबतच कसुरी मेथी नक्की घाला, मस्त चव येते पिठल्याला. गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आणि एकसारखं चालवत राहायचं. जोवर पिठल्याला उकळी येत नाही तोवर परतवत राहायचं. मध्ये जर सोडलं ना तर गुठळ्या पडायला लागतात आणि पिठल्याला टेक्स्चर छान येत नाही. गॅस आता मी मंद आचेवर ठेवलेला आहे. बघा याला छान खदखदून अशी उकळी यायला लागलेली आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. उकळी यायच्या आधी मीठ घालायचं नाही, नाहीतर ताक जे आहे ना ते फुटू शकतं. यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. छान परतवून घ्यायचं. बेसन जेव्हाही आपण शिजवतो ना, तेव्हा एक लक्षात ठेवायचं, याला एकसारखं चालवत राहायचं म्हणजे गुठळ्या पडत नाही आणि झाकण ठेवून जेव्हा आपण शिजवतो ना, तेव्हा मध्ये-मध्ये झाकण उघडून परतवत राहायचं आहे. एकसारखं झाकण ठेवून शिजवायचं नाही आणि बेसन पीठ शिजायला फारसा वेळ लागत नाही. फक्त 5 ते 10 मिनिट लागतात. त्यापेक्षा जास्त वेळ शिजवलं ना, की याचं टेक्स्चर आणि चव दोनही बदलते. तितकीशी छान चव येत नाही. जास्तीत जास्त तुम्ही 15 मिनिट शिजवू शकता, त्यापेक्षा जास्त शिजवायचं नाही. आता मी कडेवर झाकण ठेवून अगदी मंद आचेवर पिठलं शिजवलेलं आहे. बघा याचा टेक्स्चर आणि रंग किती मस्त आलेला आहे. जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं ना, पातीच्या कांद्याचा रंग बदलू नये असं तुम्हाला वाटत असेल, तर पिठल्याबरोबर न शिजवता वेगळी पात शिजवून नंतर घाला, रंग छान येईल. सर्वात शेवटी म्हणजे गॅस बंद केल्यावर चिरलेली कोथिंबीर घालायची आणि गरमागरम वाफाळत्या भाताबरोबर किंवा खरपूस भाजलेल्या ज्वारीच्या भाकरीबरोबर खाऊन बघा, मस्त लागते चवीला.
रात्रीच्या जेवणासाठी रोज-रोज नवीन काय बनवायचं हाही प्रश्न असतो. सकाळी छान जेवण झालं असेल ना, तर भाजी, पोळी असं काहीतरी खावंसं वाटत नाही. हलकं-फुलकं वरण-भातासारखं किंवा खिचडीसारखं खावंसं वाटतं. पण तेही आपण रोज-रोज बनवून खाऊ शकत नाही ना. तर अशा वेळी मस्त असा गरमागरम वाफाळता भात बनवायचा आणि सोबत हे कांद्याच्या पातीचं पिठलं बनवायचं. पिठल्याचे भरपूर वेगवेगळे प्रकार असतात. आज मी तुम्हाला कांद्याच्या पातीचं पिठलं दाखवलं ना, टोमॅटोचं सुद्धा पिठलं बनवलं जातं. त्याचबरोबर कांद्याचं पिठलं असतं. बरेचसे पिठल्याचे प्रकार आहे. जर तुम्हाला बघायचे असेल ना, तर कमेंट करा. मी तुमच्यासोबत वेगवेगळ्या पिठल्यांच्या रेसिपीज नक्की शेअर करेल. रात्रीच्या जेवणासाठी परफेक्ट मेनू असतो. माझ्या घरी बरेच वेळा खिचडीबरोबर हे बनवलं जातं. तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा. पिठल्याची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. जर आवडली असेल तर लाईक, शेअर नक्की करा आणि अशाच नवनवीन टिफिन रेसिपी पुढेही बघण्यासाठी घरोघरी अन्नपूर्णा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून फेसबुक पेजला फॉलो करायला अजिबात विसरू नका. जसं तुम्हाला माहिती आहे, आपण आपल्या चॅनलवर टिफिन भाज्यांच्या नवनवीन रेसिपीज बघतो आहे. त्यामध्ये हे पिठलं बनवायला फार सोपी आहे. डब्यावर न्यायसाठी सुद्धा परफेक्ट आहे. बरेच वेळा घरी भाजीला काही नसतं ना, तेव्हा असं पिठलं तुम्ही डब्यामध्ये नेऊ शकता. खूप मस्त लागतं चवीला आणि बाहेर खाण्याची मजा तर काही वेगळीच येते. नक्की ट्राय करून बघा. लवकरच आपली भेट होणार आहे पुढील नवीन टिफिन रेसिपीबरोबर. तोपर्यंत हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी तुमचे मनःपूर्वक आभार. धन्यवाद.